Hello everyone, welcome to our YouTube channel Ignite Trigger. तर सगळ्या विद्यार्थ्यांचे स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत काल जे आपण युनिट 1.1 द स्कूल बेल रिंग्स अगेन ही कविता जी कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली होती त्याचं एक्सरसाइज आपण आज बघणार आहोत. सो लेट्स सी द एक्सरसाइज. तर आपला पहिला क्वेश्चन काय आहे? तर फर्स्ट क्वेश्चन इज रीड द फॉलोइंग क्वेश्चन्स अँड टिक द करेक्ट आन्सर. तर आपण क्वेश्चन इथे रीड करायचा आहे आणि जे करेक्ट आन्सर आहे इथे आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. करेक्ट आन्सरवर आपल्याला टिक करायचे आहे. तर फर्स्ट क्वेश्चन काय आहे? तर व्हॉट डज द पोयम डिस्क्राईब ॲट द स्टार्ट. व्हॉट डज द पोयम डिस्क्राईब ॲट द स्टार्ट म्हणजे काय? कवितेच्या सुरुवातीला कशाचे वर्णन केलेले आहे? तर कशाचे केलेले आहे? तर फर्स्ट ऑप्शन इज व्हॉट? द एंड ऑफ द स्कूल इयर. बी इज व्हॉट? अ हॉलिडे ट्रिप. सी अ न्यू स्कूल इयर. डी अ स्पोर्ट्स डे. म्हणजेच काय? तर ह्याच्यात कशाचं वर्णन कवीने केलेलं आहे? तर द एंड ऑफ द स्कूल इयर आहे का? शैक्षणिक वर्षाचा शेवट याचं केलेलं आहे का वर्णन? तर नाही. अ हॉलिडे ट्रिप, हॉलिडे ट्रिपचं केलेलं आहे का? सुट्टीचा प्रवास? तर नाही. अ स्कूल न्यू इयर याचं केलेलं आहे का? नवीन शैक्षणिक वर्षाचं वर्णन इथे केलेलं आहे का? तर येस. तर इथे आपलं हे आन्सर येणार आणि इथे आपण टिक करायची. सी इज द आन्सर. अ न्यू स्कूल इयर. ओके, हे याचं आन्सर असणार आहे. तर आता पुढचं आपण बघूया. सेकंड आहे व्हॉट डज बकल अप सजेस्ट इन द पोयम. आता कवितेमध्ये तयार व्हा यातून काय सुचवले आहे? तर 4 ऑप्शन आहेत. ए आहे सिट क्वाइटली म्हणजे शांत रहा. बी आहे गेट रेडी फॉर अ जर्नी प्रवासासाठी तयार रहा. सी आहे विअर अ युनिफॉर्म गणवेश परिधान करा. आणि डी आहे बी केअरफुल म्हणजेच सावधगिरी बाळगा किंवा काळजी घ्या. तर आता हे 4 ऑप्शन आहेत. यातलं आपलं कोणतं बरोबर आहे? तर गेट रेडी फॉर अ जर्नी म्हणजे बी हे ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे. म्हणजे प्रवासासाठी तयार राहा. ओके, मग इथे आपण आता ही टिक केलेली आहे. देन आता आपलं थर्ड असणार आहे क्वेश्चन विच ग्रेड आर द स्टुडंट इन. मुले आता कोणत्या वर्गात गेली आहेत? तर ए इथे ऑप्शन आहे ग्रेड 4 म्हणजे चौथीच्या. बी आहे ग्रेड 5 म्हणजे 5वीच्या. सी आहे ग्रेड 6 म्हणजे 6वीच्या वर्गात गेलेले आहेत. आणि डी आहे ग्रेड 7 म्हणजे 7वीच्या वर्गात गेलेले आहेत. तर इथे आपलं या चौघांपैकी ऑप्शन कोणतं असणार? कारण की तुम्ही आता 6वीच्या वर्गात गेले आहेत म्हटल्यावर ग्रेड 6 हे आपलं ऑप्शन असणार आहे. इथे राईट आपलं हे आन्सर आहे. इथे आपण टिक केलेली आहे. आता 4 आहे क्वेश्चन व्हॉट न्यू थिंग्स विल बी ॲडेड टू द लर्निंग मिक्स. म्हणजेच आता शिकण्याच्या या प्रक्रियेमध्ये कोणत्या नवीन गोष्टींचा समावेश केला जाईल? तर इथे पण 4 ऑप्शन आहेत. तर ए आहे गेम्स अँड सॉंग्स गाणी आणि खेळ. बी आहे डिफिकल्ट कॅल्क्युलेशन्स अँड रायटिंग म्हणजे कठीण गणिते आणि लेखन. सी आहे पेंटिंग अँड ड्रॉइंग म्हणजे चित्र काढणे आणि रंगवणे. आता डी आहे डान्सिंग अँड सिंगिंग म्हणजे डान्स करणे नाचणे आणि गाणे. तर हे आहे का? आता या चौघांपैकी आपलं आन्सर कुठला असणार आहे? तर डिफिकल्ट कॅल्क्युलेशन अँड रायटिंग म्हणजे बी हे आपलं आन्सर असणार आहे. इथे आपण आता टिक करायचे आहे. ओके, आता 5 क्वेश्चन कोणता आहे? तर हाऊ डज द पोएट फील अबाउट इच स्कूल टर्म. म्हणजेच कवीला प्रत्येक शालेय सत्राबद्दल कसे वाटते? इथे पण 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. ए आपला ऑप्शन आहे बोरिंग म्हणजे कंटाळवाणं. बी आहे टायरिंग म्हणजे थकलेलं. सी आहे एक्साइटिंग म्हणजे रोमांचक. आणि डी आहे फिअरफुल म्हणजे भीतीदायक. तर ह्या चौघांमधलं आपलं आन्सर काय असणार आहे या 4 ऑप्शन मधलं? तर एक्साइटिंग रोमांचक असणार आहे. इथे आपण आता ही टिक केलेली आहे. तर आता थर्ड आपल्या इकडे क्वेश्चन आहे डिस्कस इन पेअर्स अँड आन्सर द फॉलोइंग. तर खालील आता प्रश्नांची आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. तर फर्स्ट आपला ह्याच्यातला क्वेश्चन काय आहे? व्हॉट इज द पोएम अबाउट.
म्हणजे ही कविता कशाबद्दल आहे? तर याचा आन्सर काय येणार आहे बरं? तर ही कविता आहे नवीन शैक्षणिक वर्षाची जी सुरुवात होत आहे त्याबद्दल आहे. शाळेत परतण्याचा आनंद आणि नवीन गोष्टी शिकण्याच्या उत्साहाबद्दल ही कविता इथे आपल्याला दिलेली आहे. तर याचं आन्सर आपण कसं लिहिणार आहोत बरं? The poem is about the beginning of a new school year and the excitement of learning new things. हे आपलं आन्सर असणार आहे. आता सेकंड क्वेश्चन आहे, हाऊ डज द पोएट डिस्क्राईब इच स्कूल टर्म? तर कवी प्रत्येक शालेय सत्राचे वर्णन कशा प्रकारे करतोय बरं? तर इथे आपल्याला आन्सर काय असणार आहे बरं? तर कवी प्रत्येक शालेय सत्र हे रोमांचक, आनंददायी आणि नवीन अनुभवांनी भरलेले असल्याचे सांगतो. ओके, तर आता याचा आन्सर आपण कसं लिहिणार आहे ते तुम्ही व्यवस्थित ऐका, नोट डाऊन करून घ्या. ओके, द पोएट डिस्क्राइब्स इच स्कूल टर्म ॲज एक्साइटिंग, जॉयफुल अँड फुल ऑफ न्यू लर्निंग एक्सपिरियन्सेस. तिसरा क्वेश्चन आहे, हाऊ वॉज युअर फर्स्ट डे इन द स्कूल? एक्सप्लेन इन 2 or 3 सेंटेन्सेस. म्हणजे शाळेतील तुमचा पहिला दिवस कसा होता आणि 2 ते 3 वाक्यात हे स्पष्ट करा असं इथे सांगितलेलं आहे. तर आता आपला शाळेतील पहिला दिवस कसा होता हे आपण कसं सांगणार? याचा आन्सर काय येणार बरं? तर माझा शाळेतील पहिला दिवस खूप आनंददायी होता. मला नवीन मित्र, नवीन शिक्षक आणि नवीन वर्ग मिळाला. मी खूप उत्साहाने अभ्यासाला सुरुवात केली. तर याचा आन्सर आता आपण कसं लिहिणार आहे? माय फर्स्ट डे ॲट स्कूल वॉज व्हेरी एक्साइटिंग. आय मेट माय न्यू टीचर्स अँड क्लासमेट्स. आय फेल्ट हॅपी अँड इगर टू लर्न न्यू थिंग्स. ओके, हे आपण या सगळ्याचे आन्सर्स इथे पाहिलेले आहेत. फोर्थ आपला क्वेश्चन आहे, फाइंड अँड राईट रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोयम फॉर द फॉलोविंग. आता या कवितेमध्ये आलेले यमकार्थी शब्द आपल्याला इथे लिहायचे आहे. तर पहिला आहे स्टार्ट. तर स्टार्टचं इथे आन्सर काय येणार? पार्ट. ओके, सेकंड आहे गो. गोचा इथे आपला रायमिंग वर्ड्स काय असणार आहे? नो. ओके, देन थर्ड आहे क्रॅकिंग. क्रॅकिंगचं काय येणार आहे? स्लॅकिंग. ओके, आता रायटिंग. रायटिंगचं काय येणार आहे? तर एक्साइटिंग. ओके, इथे येणार आहे एक्साइटिंग. हे आपले रायमिंग वर्ड्स इथे आपण लिहिलेले आहेत. आणि तिथे क्वेश्चन 5 दिलेला आहे, कम्प्लीट द फॉलोविंग ट्री डायग्राम. आपल्याला इथे जी ट्री डायग्राम दिलेली आहे ती आपल्याला इथे पूर्ण करायची आहे. तर याचा क्वेश्चन काय आहे? 2 न्यू थिंग्स यू लर्न इन ग्रेड 5. म्हणजे 5व्या इयत्तेत ज्या गोष्टी तुम्ही 2 नवीन शिकलेल्या आहात त्या इथे आपल्याला लिहायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत बरं? तर फर्स्ट येणार अवघड गणिते. ओके, आणि सेकंड येणार आहे चांगले इंग्रजी लेखन व वाचन. म्हणजे आता इथे आपण लिहून घेऊया बरं. इथे फर्स्ट येणार आहे म्हणजे अवघड गणिते म्हणजेच काय? आता डिफिकल्ट कॅल्क्युलेशन. हे डिफिकल्ट कॅल्क्युलेशन इथे येणार. देन सेकंड काय येणार? गुड रायटिंग स्किल, चांगले लेखन. हे याचा इथे आपण आन्सर दिलेला आहे. आता इथे आपल्याला एक ग्रामरचा आपल्याला इथे छोटासा पार्ट आलेला आहे तो आपण बघूया. पोएटिक डिव्हाइस. ओके, तर यामध्ये काय आलं आहे? ॲलिटरेशन. म्हणजेच काय? ॲलिटरेशन इज अ फिगर ऑफ स्पीच वेअर द सेम इनिशियल कन्सोनंट साऊंड इज रिपीटेड इन अ सिरीज ऑफ नियरबाय वर्ड्स. म्हणजेच काय? ॲलिटरेशन इज अ पोएटिक डिव्हाइस in which the same consonant sound is repeated at the beginning of a nearby words. It makes the poem sound more beautiful, musical and interesting. Okay, is that clear?
म्हणजे आता याचा अर्थ आपण समजून घेऊया. जेव्हा सलग किंवा जवळच्या शब्दांच्या सुरुवातीला एकाच व्यंजनाचा आवाज पुन्हा पुन्हा येतो त्याला ॲलिटरेशन म्हणजेच अनुप्रास अलंकार असं म्हणतात. ओके, ॲलिटरेशन म्हणजे काय? अनुप्रास अलंकार. आता हे जे ॲलिटरेशन आहे त्याचा एक्झाम्पल पण इथे दिलेला आहे. अ इयर इन विच वी विल ऑल टेक पार्ट. म्हणजेच इन धिस लाईन, ओके, इन धिस लाईन डब्ल्यू साऊंड बघू शकता इथे 3 वेळा आलेला आहे. डब्ल्यू साऊंड इज रिपीटेड इन धिस वर्ड्स. ओके, म्हणजे कुठले वर्ड्स आहेत तर विच, वी अँड विल. हा जो डब्ल्यू साऊंड आहे तो रिपीटेड झालेला आहे कुठल्या वर्ड्समध्ये? विच, विल, विच, वी, विल. ओके, यामध्ये तो रिपीटेड झालेला आहे. सो दिस इज अन एक्झाम्पल ऑफ ॲलिटरेशन. ओके, तर आता मोर एक्झाम्पल याचे जर आपल्याला बघायचे झाले तर आपण काय म्हणू शकतो तर बिग बेल. बिग बेल हा जर आपण शब्द घेतला तर ह्याच्यामध्ये बिग बेल, द बी साऊंड इज रिपीटेड. ओके, क्रॅकिंग कॅल्क्युलेशन्स, तर यामध्ये द सी साऊंड इज रिपीटेड. शी सेल्स, शी सेल्स. द साऊंड एस, द एस साऊंड इज रिपीटेड. ओके, म्हणून त्याला ॲलिटरेशन असं म्हणतात. तर आता इथे क्वेश्चन दिलेला आहे 6. फाइंड मोर एक्झाम्पल ऑफ ॲलिटरेशन फ्रॉम द पोएम. आता पोएममध्ये जे आपल्या आलेले शब्द आहेत ॲलिटरेशनचे ते आता आपण पाहूयात. तर यामध्ये काय येणार? वी विल, द डब्ल्यू साऊंड इज रिपीटेड म्हणून वी विल हे आपलं एक इकडे एक्झाम्पल झालं. देन आपण बघू शकतो क्लासरूम, क्लॅन, सीएल, सीएल साऊंड रिपीटेड. ओके, तर हे 2 एक्झाम्पल आपण इथे पाहिलेले आहेत. तर याचा आन्सर आपल्याला इथे लिहायचा आहे वी विल आणि दुसरं आहे क्लासरूम, क्लॅन. हे आपल्याला इथे याचं आन्सर येणार आहे. इज दॅट क्लिअर टू ऑल? So dear students, that's all for today's poem. I hope you enjoy learning the poem and its exercise. Revise today's poem and keep practicing. Thank you for watching. If you enjoy this poem, don't forget to like, share and subscribe to VS Ignite Trigger. So see you in the next video. Until then, keep learning, keep shining. Goodbye.